नमस्ते. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता इथे आमच्या घरी पूजा आहे. तुम्हाला तर आमंत्रण दिलं होतं. थोडे थोडे माणसं आलेत आम्हाला भेटायला. आता पाठी आमचे सर्व नातेवाईक रिलेटिव्ह बसलेले आहेत. पण सर्वात इम्पॉर्टंट दाखवूया आपण त्या रूममध्ये. सर इकडे कोणीतरी इन्फॉर्मेशन पोहोचवली आहे पहिलीच, व्हिडिओ काढायला येतं ते म्हणून. हे बघा, हे मम्मीची बहीण आहे, छोटी बहीण, मावशी आमची. नाव काय? लग्नामध्ये पण होती ना. नाव काय? रसिका राकेश गोसावी. हे बघा, मेकअप लावलेला इकडे पहिला, इकडे मेकअप सेकंड. पालक भाजी, गावची पालक भाजी बघा कशी खाऊन कशी झाली आहे. केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः, श्री गोविंद. एक पळी तांबडा सोडा समोरच्या असं हातावर सरळ. श्री गोविंदाय नमः. पुन्हा 3 वेळा प्यायचं. पुनराचम्य. श्री केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः. पहिला पिढा घ्या. तो देवारा आहे ना, तो आणा इकडे. या दादा इकडे या. तो विडा तिथे मधोमध ठेवा देवाऱ्यामध्ये. मनोरथा सफला संतू नानाप्रमाणे सर्व वयस्कर लोक. सर्वोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. अनेन वृद्धबोलेन पुन्हा एक पळी तांब्यात पाणी सोडा. तुमचे मूळ ग्रामदेवता रामेश्वर गावखाडीतली. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाद्यं सुमनवरं विलेपनं सूर्यश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यताम्. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. आता तुम्ही आतमध्ये उजवं पाऊल टाकायचं आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. सावकाश सावकाश. आवाहिदाग्निदेवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि. आवाहि प्रतिष्ठिता संतो वस्त्रोपवस्त्राध्यक्षता. आवाहिदाग्निदेवताभ्यो नमः. असा हात लावून नमस्कार करा. आवाहिदाग्निदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे शिवहरा शिवहरा. ताट घे बाळा. परातीतला नैवेद्य नाही दाखवायचं, वाटी ठेवली तरी सुद्धा चालेल. हा नंतर पाळा. नमस्कार कर. जाईल का जरा उदबत्ती लावून. पादयोः पाद्यं समर्पयामि. आवाहित तुलसीदेवताभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि. सर्वोपचारार्थे नमस्कारं. आता तुम्ही काय करताय? नाही, इथे नुसतं स्वस्तिक काढून ठेवतोय. मग देवारानंतर फिटिंग करा. म्हणजे आपला देवारा तिकडे लागेल का? देवारा इथे लावायचा. तुम्हाला बघायला ऑडियन्स खूप आहे इकडे. होय. आमचे जे भटजी होते त्यांचं जर इंट्रोडक्शन घेऊ. तुमचं नाव सांगा. माझं नाव विनायक विश्वास जोगळेकर, मुक्काम पोस्ट मिरजोळे. आणि तुला भेटायला आलेत ना माणसं सबस्क्राईब? चला. माझं नाव स्नेहा मंगेश कदम. गेल्या 1 वर्षापासून यांचे व्हिडिओ बघते. खूप छान. मला कसं घरगुतीमध्ये ते सगळं दाखवतात, रेसिपीज वगैरे, आणि सगळं वातावरण घरगुती असते, त्यामुळे खूपच छान वाटतं. आणि मी त्यांची सबस्क्रायबर आहे गेल्या 1 वर्षापासून. मी स्नेहा कदमची आई आहे. त्यांच्याबरोबर आले मी. कोण पण इंट्रोडक्शन तरी दे. माझी बहीण. छोटी का मोठी? छोटी. हाईटनी मोठी? हाईटनी मोठी. आंबा शेतात राहते. ही तिची मुलगी नको नको करते. आता इथे आपलं ओटी भरण्याचं काम चालू आहे ना? 5 जणींची ओट्या भरायची. आपण काय करतोय? तुळशीला नैवेद्य दाखवतोय. जर आवाज कमी, व्हॉल्यूम वाढतो. तुळशीला नैवेद्य दाखवतोय. आता हातून हे करू ना.
हे आमच्या माझ्या बाजूला आहे ते दोन्ही आत्ते आमचे हा. उज्ज्वला आत्ते, उर्मिला आत्ते, 2 in 1. जेवणवाला आला. आणि आमच्या पाठी जेवणवाले आले. आता इथे जो मम्मीला गिफ्ट मिळालाय ते जर आपण अनबॉक्स करूया. बघू मी काय याच्यात काय असेल, बाहेरच्यात काय असेल. थांब, त्यांना हातात तरी दे. हातात बघा काय, हातात लावून बघा काय असेल सांगा. फोटो फ्रेम आहे पण, है ना, है ना. गणपतीचा फोटो असणार. गणपतीचा फोटो असणार. गणपतीचा फोटो. गणपतीचा काहीतरी असेल. मावशी तुम्ही सांगा काय आहे आताच द्या. चला मावशी, आजी तुम्ही बघ, आजी खोला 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 खोला. पाठवून पाठवून हा खोला. जोर लगा के. बघूया काय आहे. आजीच्या हाताने खोलूया. शिवाजी. शिवाजी आहे. उपसतुजी तलवार. शिवाजी. तुम्ही आता काय बोलले? उपसतुजी तलवार. अरे वा, मस्त आहे. मस्त आहे, रामा बघितलंस? छान आहे ना. दाखव आता सर्वांना, दाखव आम्हाला सर्वांना. आम्हाला कॅमेऱ्याला दाखव. असं दाखव. हा वा वा वा. चिल्लर पार्टी येत नाही ना व्हिडिओ मध्ये, दाखव जरा. काय आहे सांगा बोल. ओ हे कसं आहे, इकडे बघा, हे कसं आहे फोटो. आता इथे आम्ही गणेश पूजन केलेलं आहे. सर्वांनी नमस्कार करायला या. प्रसाद घ्यायला या. आता हे तुमच्या सर्वांसाठी मी हातात घेतो प्रसाद, तुम्हा सर्वांना. हे आपल्या कसले कसले पेढे तुम्ही हे पूजनाचे पेढे. आणि इकडे हे पेढे आणि इकडे या पाया पडायला. आता किचन मध्ये दाखव काय गडबड आहे. ह्या आमच्या आत्यांचं नाव. ही मोठी आते. नाव प्रत्येकाच्या घरामध्ये एक असेल, एक मोठी आते, छोटी आते. हा. आता हे तर आपण पूजेचं दाखवलं आपण ना. आता आपण जेवणाची कुठे व्यवस्था केली होती, चला दाखवूया. काय जेवणात बघूया. या तुम्ही पण या. या आजी या, आपलं जेवण बघूया आपण. जेवणाचं दाखवलं नाही ना. हा या, आरामात या. आपल्या पहिल्या रूम मध्ये ठेवलं आपण. आता सर्वांना पण युट्यूबवर पण सांगतो, मम्मी इकडे साफसफाई करता, इकडे पडली. हा, चल आपलं जेवण दाखव काय काय. इथे आम्ही सर्व इकडे पंगत सर्व बसली होती. जेवण बघूया काय काय आपल्याकडे. हा, असं म्हणजे मागून ठेवलं. आता जेतून जेवण जातील ना. इकडे भात आहे. हा भात, पापड. एकदम उघड आपण नैवेद्यामध्ये काय काय आमटी आहे. ही घरगुती आमटी आहे वाटतं. खीर आहे, खीर आहे, खीर आहे. लोणचं आहे, लोणचं. हे शिरा आहे, हे शिरा आपलं. प्रसाद. सर्व झाकण काढणे दाखवा. नको नको असं एक. आणि हे भाजी आहे. हे भाजी, ही आपली कसली भाजी आहे. पावटा बटाटा आणि शेंगा आहे. शेंगा आणि वांगा. आणि ते वरण आहे. हे वरण आणि हे प्लेट्स. आणि सर्वांनी आपण असं वाढत गेले ना, थोडं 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 कर. गणपती चंदनाची मूर्ती गगनी नाचो. पप्पूचे आजोबा गिफ्ट देतात. आम्हाला गिफ्ट दिलंय. हे आजोबा लागतात ना ते. पण वाटत नाही. नाही वाटत. आता हे आम्हाला आत्या आणि आजीतर्फे गिफ्ट. आता गिफ्ट मी तुम्हाला एक्सप्लेन करतो बघा. नवीन घरामध्ये गिफ्ट काय गिफ्ट आहे माहिती का. ह्याच्यात भांडी ठेवली ना आपण, धुतलेली भांडी, त्याच्यातून पाणी सर्व खाली जाईल, म्हणजे तिकडे ठेवायला आहे. चांगलं आहे आणि ना. अजून आपण कांदे बटाटे ठेवले तरी पण नाही, कांदे वाटे नाही, युजफुल आहे. पाणी जाण्यासाठीच आहे ते. कांदे बटाटे तरी पण ते पण चांगले राहणार. आता आता काय बोलली मम्मी. आता पप्पू, तुम्ही आता या घरामध्ये नांदा राटा सौख्य बरे म्हणजे
नांदा म्हणजे चांगले राहा, भरभराट येऊ दे आणि चांगले सुखी राहा. असं हे जुन्या जमान्याचा आशीर्वाद का? हा आशीर्वाद, माझ्या आत्तेचा आशीर्वाद. आता जेवढी पाहुणे आली होती ना तेवढी आता आपल्या घरी चालली. आम्हाला तरी एकटंच राहायचंय. आता तुझी आजी घरी जातात आहेत, आत्ते आणि आजी पूजासाठी आले होते. आलेली ना. परत लवकरच भेटू. बाय बाय. आजीचे व्हिडिओ कसे वाटतात, आत्याचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट मध्ये सांगा. आणि परत आम्ही त्यांच्या आजीकडून व्हिडिओ पाहिजे असतील तरी पण सांगा. आजी आमची आणि आत्याकडून. आजी एकदम सडसडीत आमची. सडसडीत आहे. बुबू पण आलाय. बुबूचा पण घे. कामधंदा व्यवस्थित करा, तब्येत सांभाळा, काय सुखी राहावा, सर्व काय आनंदी आनंद होऊन दे. आणि मावशी तुम्हाला सर्व बघणाऱ्यांना आशीर्वाद देतात. आशीर्वाद सर्वांना. गेट बनवायचं आहे कोणाला? गाईला पान द्यायला जाते. हा नाही होता म्हणून तो खातोय. घाबरतात आधी. आता आपल्याकडे पाहुणे आले काय बघूया आपल्याकडे कोण कोण आले. नाईट मध्ये नाईटचे पाहुणे आले. बाबे आली आहे. हे आपली बाबे, हे आमचे वहिनी, हे आमचे चिंटू, ही माझी सून, टॉम अँड जेरी, ही माझी आमचे सून भाऊ बघा. शुभम कीर, ही माझी सून, हा भात सून. अभि गजने, असू दे असू दे. माझा भाचा आणि भाच्याची बायको. हा हे कामाचे वस्तू. कामाची वस्तू युट्यूब स्टारला, रेसिपी स्टारला अशाच वस्तू पाहिजेत ना. हा सर्विंग डिशेस आणि ते सर्व. हा बघ प्लेट्स आणि सर्विंग सर्व तू काहीतरी बनवलंस ना, म्हणजे आयडिया लावून दिल्या, म्हणजे काहीतरी बनवून द्या असं आहे ते आता. हा आणि मोजून आहे डिश 6 डिश. बरोबर माणसं पण आहे तिकडे. दोघं आलो तुम्ही दोघं जण. बरोबर. अरे वा.